नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराडात परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, नॉट एलिजिबल हे आपल्याला जास्त त्रास देत आहे. ठीक आहे, म्हणजे ही चर्चा सुरू करण्याच्या अगोदर हा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे हा ऑडिओ ऐकून घ्या. त्याच्यामध्ये मी त्यांच्या एका म्हणजे MPSCच्या हेल्पलाईनच्या एका मॅडमसोबत बोललेला आहे, त्याचा ऑडिओ रेकॉर्डिंग आहे. म्हणजे हे तुम्ही ऐकणं महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. हॅलो मॅम, मी प्राध्यापक हर्षद कराड बोलतोय. मॅडम, JMFCच्या एलिजिबिलिटी बद्दल एक प्रश्न आहे माझा. मॅम, त्याच्यामध्ये BA LLB असं एलिजिबल दाखवत नाहीये. BA LLB वाले जे विद्यार्थी आहेत त्यांचं एलिजिबल दाखवत नाहीये. मॅम, विधी पदवी म्हटलं की BA LLB पण येईल, BSc LLB पण येईल, LLB पण येईल ना? मॅडम, त्याच्यामध्ये विधी पदवी दिली ना फक्त. अहो, PDF वाचूनच तुम्हाला फोन करतोय. पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थ्याचे फोन येत आहेत मला. म्हणजे हे खूप मोठा कन्सर्न आहे, पण म्हणजे रडतायत अक्षरशः विद्यार्थी. एक जस्ट मिनिट. हा सांगा मॅम. 022 022 नंतर काय म्हटले? हा 79 59 52. हा कोणाचा नंबर आहे मॅम? आणि अजून एक मॅम, एज रिलॅक्सेशन बद्दल आपण काही बोललो का JMFC साठी? बरं ठीक आहे मॅम. थँक्यू मॅम. हां हॅलो मॅम. हॅलो. हां सर, प्राध्यापक हर्षद कराड बोलतो सर, मी लॉ कॉलेजमधून. सर, आपल्याकडे BA LLB तुम्ही JMFC साठी एलिजिबल दाखवत नाही सर तुम्ही. BA LLB. हां. कार्यवाही सुरू आहे अजून की BLLB चालू आहे. मग सर तेच म्हटलं सर, महाराष्ट्रातनं सगळ्या विद्यार्थ्यांचे मला फोन येतात सर. मी सगळ्या विद्यार्थ्यांसोबत कनेक्टेड आहे. तर तुम्ही त्यांना काहीतरी आश्वासन देण्याचं, काहीतरी सर नोटीस काढा, काहीतरी हे काढा, असं काहीतरी करा. ठीक आहे सर, ठीक आहे. ठीक आहे, तर तुम्ही याच्यामध्ये पाहिलं की MPSC एका मिसअंडरस्टँडिंगमध्ये आहे की BA LLB म्हणजे LLB ची डिग्री आहेच असंच त्यांना त्याच्यामध्ये वाटत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारच्या मिसअंडरस्टँडिंगमध्ये जे MPSC आहे. मी त्याच्यानंतर त्यांनी जो नंबर दिला होता त्याच्यामध्ये, तर त्याच्यावर सुद्धा फोन लावला, तर त्याच्यामध्ये त्यांनी थोडंसं म्हणजे पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये रिस्पॉन्स दाखवलेला आहे. त्यांनी असं म्हटलं की 1 दिवसामध्ये 2 दिवसामध्ये तो इश्यू सॉल्व्ह होईल. ठीक आहे, आपण 1-2 दिवस त्याच्यामध्ये वाट पाहूया. ठीक आहे, त्यानंतर आपला त्याच्यामध्ये इश्यू मे बी सॉल्व्ह होईल. ठीक आहे, आणि शेवटच्या स्टेजला आणि त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी सांगतोय की घाबरून वगैरे अजिबात जाऊ नका. नॉट एलिजिबल किंवा BA LLB ते सरळ तोंडावर सांगतायत की त्या मॅडमनी मला तसंच केलं. मला सुद्धा त्याच्यामध्ये माझा सुद्धा संताप झाला की म्हणजे एवढे लोक विद्यार्थी एवढे प्रिपेअर करतात, एवढा अभ्यास त्याच्यामध्ये करतायत, आणि हे लोक सरळ 5 वर्ष आम्ही लॉ अभ्यास करायचा आणि हे म्हणायचं नॉट एलिजिबल. ठीक आहे, एवढं सोपं नाही आहे आणि आपण ते सहनही करणार नाही. ठीक आहे, त्यामुळे याचा विरोधात आपल्याला हे करण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला सर्वांसाठी आहे. तुम्हाला सर्वांना काय करायचे, ठीक आहे, हा व्हिडिओ ऐकल्यानंतर लगेच एक मेल MPSCला करून द्या. ठीक आहे, की माझी BA LLB डिग्री आहे, आमची युनिव्हर्सिटी कायद्याची डिग्री BA LLBच्या फॉर्ममध्येच देते. ठीक आहे, आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये अशा प्रकारची डिग्री आहे, आणि असं करून एक तुमची कॉपी अटॅच करा. ठीक आहे, म्हणजे तुमच्या डिग्रीची जी कॉपी आहे ही कॉपी सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये सोबत अटॅच करा, जेणेकरून MPSCला त्याच्यामध्ये जाणीव होईल. ठीक आहे, त्यांनी तर म्हटलेच आहेत की आम्ही करणारच आहेत, पण त्यांना त्याच्यामध्ये आपल्याकडून सुद्धा काहीतरी प्रोएक्टिव्हली आपण सर्वांनी हे केलं पाहिजे. ठीक आहे, तरी हे जर आपण सर्वांनी प्रोएक्टिव्हली केलं त्याच्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये काहीतरी होऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर काय करायचं, MPSCला एक मेल पाठवायचा, आमची ही डिग्री आहे आणि आम्ही एलिजिबल आहोत, आमच्या युनिव्हर्सिटी कायद्याची अशाच प्रकारे डिग्री देत असते, आणि तुमच्या वेबसाईटनुसार BA LLB जर टाकलं तर ते नॉट एलिजिबल असं दाखवते. हे त्यांना निदर्शनास आणून देण्यासाठी सर्वांनी अशा प्रकारचा मेल टाका. आणि परत सांगतोय, याचा अभ्यासावर अजिबात परिणाम होऊ नका. ठीक आहे, परीक्षा आपली जवळ आहे, वेळेवरच होऊ शकते. ठीक आहे, जरी लांबेल का नाही लांबेल याचा विचार सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही वेळ नका घालू. ठीक आहे, आपला अभ्यास त्याच्यामध्ये आपला कंटिन्यू ठेवा. ठीक आहे, आपल्या अभ्यासावर त्याचा परिणाम होऊ देऊ नका. अशा प्रकारच्या हरासमेंट्स वगैरे म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये होत असतात,
तर त्याच्याकडे तुम्ही थोडंसं दुर्लक्ष करून त्याच्यामध्ये आपला अभ्यास त्याच्यामध्ये कंटिन्यू ठेवा. कारण जर समजा यांनी व्यवस्थित केलं नाही तर शेवटच्या स्टेजला काय करायचं यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक 12 तारखेला 11 तारखेला मी दुसरा एक व्हिडिओ बनवेन. जर समजा यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाच नाही तर ठीक आहे, त्यावेळेस मी सांगेल तुम्हाला काय करायचं त्याच्यामध्ये नेमकं. पण सध्याच्याला तर तुम्ही बाकीचं ताण त्याच्यामध्ये घेऊ नका. 1 दिवस 2 दिवस त्याच्यामध्ये थांबा, की बघू त्याच्यामध्ये ते लोक काय निर्णय घेत आहेत ते. ठीक आहे, मीही त्याच्यामध्ये त्यांचे अपडेट घेतच आहे. त्यांना त्याच्यामध्ये परत संपर्क साधण्याचा प्रयत्न करतच आहे. जर ते असं करतच नसतील तर आपण त्याच्यामध्ये त्यांना जाऊन भेटून आपण हे त्याच्यामध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, धन्यवाद.